कंटिन्यू करूया. आणि तुमचा प्रश्न काय आहे तिथं सांगता थोडासा. माळव पण विकते, आम्हाला पण घरी खायला लागतं आणि बाजारात पण विकते. त्यामुळे आम्ही कंपनीचे जे औषध घेतो त्याप्रमाणेच आम्ही औषध तिकडे आम्ही मारायचं आहे ते मारतो. इतर काय करत नाही, त्यामुळे आमचा भाजीपाला चांगलाच असतो आणि मी स्वतः शेती करते. तर असं आहे, ज्यावेळेस आपण दुकानातून औषध घेता करता त्यावरती औषधाचे जे काही बॉटल असते बॉटलवरती कंपनीचा टोल फ्री नंबर म्हणजे हेल्पलाईन नंबर असतो, त्यावरती तुम्ही कॉल करू शकता. आणि त्याच्यामध्ये एक कागद भेटतो म्हणजे त्याला प्रिस्क्रिप्शन म्हणतो आपण, ते त्यावरती लिहिलेला असतो की किती लिटर पाण्याला किती ग्रॅम वापरायचं. जर त्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थितप्रमाणे जर तुम्ही वापर करचाल तर तुम्हाला कुठलाही हानी होणार नाही. आणखीन आपला काही प्रश्न आहे? काय नाही, आपल्याला पण खायला ती म्हणजे चांगलंच आहे आणि इतरांना पण दुष्परिणाम होऊ नये, सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. यात तुम्हाला काही हानी होणार नाही, योग्य ते प्रमाण वापरा, व्यवस्थित तुमचं सगळं होईल. आणि यावर एक विषय निघाला, आम्ही सांगू इच्छितो की मागच्या वर्षी यवतमाळमध्ये बरेचसे लोक गावले जे आपण फवारताना निष्काळजीपणा करतो की कसं फवारायचं काय करायचं, त्याचं आपण व्यवस्थितप्रमाणे हे घेतलं पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला काही माहिती आहे कशी काळजी घ्यायची वगैरे? काळजी घ्यायची म्हणजे आता औषध मारल्यानंतर फवारणी झाली की तिथून आपण झाडाचं कुठं पानं हे खिडकीत काय असं लाल कोळी आलेली पानं कट करायची, पाणी व्यवस्थित द्यायचं, जास्त पाणी पण द्यायचं नाही शेतीला. त्याप्रमाणे दक्षता घेतली का पीक चांगलं येतं आहे. तो योग्य आहे, परंतु ज्या वेळेस आपण फवारणी करतो, जास्त करून विदर्भामध्ये हा आढळून आला की फवारणी करताना आपण फवारणी कशी केली पाहिजे, तर त्यावेळेस ज्यावेळेस औषध एका बकेटामध्ये बनवतो आपण, तर ते बकेट एक वेगळी केली पाहिजे की ती आपण जेणेकरून नंतरनं वापर होऊ नये.